यानंतर आपल्याकडे एक मोठी बातमी येते ती म्हणजे भाजप शिवसेना या वादाचीच आहे. भाजपने निवडणूक आयोगाला एक पत्र दिलंय, त्यात 16, 20 आणि 21 फेब्रुवारीला सामना पेपर छापला जाऊ नये अशी मागणी केली आहे. सामना हे शिवसेनेचं अधिकृत मुखपत्र आहे. सामना प्रकाशित झाल्यास आचारसंहितेचा भंग होईल अशी मागणी प्रवक्त्या श्वेता शालिनी यांनी केली आहे. त्यांनी निवडणूक आयोगाला यासंदर्भात एक पत्र लिहिलं आहे. भाजपकडून हे पत्र देण्यात आलं आहे आणि त्यात 16, 20 आणि 21 फेब्रुवारीला सामना पेपर हा छापला जाऊ नये अशी मागणी त्यांनी केली आहे. या काळात सामना प्रकाशित झाला तर आचारसंहितेचा भंग होईल अशी माहिती आणि अशी मागणी त्यांनी केली आहे. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी महाराष्ट्र वनचे प्रिन्सिपल करेस्पॉन्डंट पंकज दळवी आता आपल्यासोबत आहे. पंकज, या संदर्भात नेमकी काय माहिती आणखी काय मागणी या पत्रातून करण्यात आली आहे? सौरभ, सामना हे शिवसेनेचं अधिकृत मुखपत्र असल्याचं सांगून त्याच्या माध्यमातून तो सात पेपर प्रकाशित होणं याच्या माध्यमातून शिवसेनेचा प्रचारच होणार आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या नवीन नियमावलीनुसार 48 तास आधी कुठल्याही प्रकारची जाहिरात देता येणार नाही. आधी निवडणुकीच्या तारखेपर्यंत ही जाहिरात देता यायची, मात्र ही जाहिरात आता देण्यात येणार नाही. हा नियम जर का फॉलो करायचे असतील तर 16 तारखेला म्हणजे उद्या 15 ठिकाणी जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जर का सामना पेपर प्रकाशित झाला 15 आणि 16 तो भंग ठरेल. तसंच मुंबईमध्ये आदर्श आचारसंहिता जी 48 तासांची ती 19 तारखेला संध्याकाळी 5:30 प्रचार संपतोय. त्यामुळे 20 आणि 21 तारखेला सामना प्रकाशित केला जाऊ नये आणि जर का तो प्रकाशित केला गेला तर आचारसंहितेचा भंग होईल. कारण शिवसेना हे सामना हा शिवसेनेचा अधिकृत मुखपत्र असल्यामुळे ते प्रकाशित होऊ नये अशी मागणी जी आहे ती निवडणूक आयोगाकडे भाजपाकडनं केली गेलेली आहे. प्रवक्त्या ज्या आहेत श्वेता शालिनी त्यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. ऐतिहा या संदर्भात आता निवडणूक आयोग नेमकी काय भूमिका घेतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. थँक्यू पंकज या सगळ्या माहितीबद्दल.